नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, 18 ऑगस्ट 2021ला आयोगामार्फत एक महत्त्वपूर्ण अपडेट आली. ही अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. विषय या ठिकाणी गुणांच्या फेरपडताळणीसाठी किंवा रिटोटलिंग म्हणलं तर यासाठी अर्ज सादर करण्याबाबत ही अपडेट आली. तर काय काय दिली आपण पाहू. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित पुढील परीक्षांचे सुधारित निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आले आहेत. आता कोणकोणते एक्झाम आहेत तर पहिली आहे राज्य सेवा मुख्य परीक्षा 2019. त्यानंतर दुसरी म्हणजे महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा 2019 पोलीस उपनिरीक्षक. तिसरी महाराष्ट्र वन सेवा मुख्य परीक्षा 2019. चौथी आहे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2019. आणि पाचवी महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2019. तर यांचे काय झाले रिझल्ट अपडेट झाले आहेत. त्या आयोगामार्फत सांगण्यात आलं की या ठिकाणी दिले की उपरोक्त परीक्षेच्या सुधारित निकालास अनुसरून शारीरिक चाचणीस किंवा मुलाखतीस पात्र न इथं काय दिले मुलाखतीस पात्र न ठरलेल्या उमेदवारांना म्हणजे याच्यामध्ये जे विद्यार्थी आधी क्वालिफाय असतील आता काय केलं ते एक्झाम संबंधी रिअरेंज करण्यात आलं किंवा रिटोटलिंग करण्यात आली. याच्यामध्ये जे पात्र ठरलेले नाही विद्यार्थी तर त्यांना काय सांगितलं या ठिकाणी जर तुम्हाला काही माहिती घ्यायची असेल किंवा तुम्हाला जर रिटोटलिंगसाठी पुन्हा अर्ज करायचा असेल त्या संदर्भात या ठिकाणी सूचना दिली. पहिले सांगितले की ऑनलाईन फॅसिलिटी म्हणजे जे आयोगाची वेबसाईट mpsc.gov.in याच्यावर गेल्यानंतर ऑनलाईन फॅसिलिटीवर व्यू मार्कशीटवर तुम्ही पहिले गुण पाहून घ्या. जर तुम्हाला वाटले मार्क जास्त आहेत किंवा कमी वाटले तर तुम्ही रिटोटलिंगसाठी अर्ज करू शकता. आता अर्ज कसा करायचा आयोगामार्फत सांगण्यात आले. सुरुवातीला वेबसाईटवर जायचं mpsc.gov.in. नंतर ऑनलाईन फॅसिलिटी एक ऑप्शन दिसेल तुम्हाला कॉर्नरवर. त्या ठिकाणी रिटोटलिंग ऑफ मार्क्स म्हणून ओके हा एक कॉलम असणार त्या ठिकाणी किंवा लिंक असणार आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला उपलब्ध होणाऱ्या परीक्षेच्या यादीमधून संबंधित परीक्षेची निवड करायची. म्हणजे कोणत्या एक्झाम संबंधित तुम्हाला करायचं आहे रिटोटलिंग करायची त्या एक्झाम संबंधित त्या ठिकाणी निवड करायची. त्यानंतर परीक्षेच्या अर्जात नमूद मोबाईल क्रमांक तुम्ही ज्यावेळी अर्ज केला असेल त्यावेळी जो मोबाईल नंबर लिंक केला असणार आहे तर त्या मोबाईल क्रमांक नमूद करून सदर क्रमांकावर प्राप्त होणारा OTP प्रविष्ट करून लॉग इन करावे. OTP त्यानंतर OTP क्लिक केल्यानंतर म्हणजे OTP नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ते अकाउंट लॉग इन समोर तुम्हाला ते मार्कशीट दिसेल. आणि तुम्हाला जर रिटोटलिंगसाठी अर्ज करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ओके आणि त्यानंतर सेव्ह बटन करायचं. आता निवड केलेल्या विषयाचा सेवा शुल्क विथ शुल्क ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे. तुम्हाला त्यासाठी शुल्क वापरणारे आयोग. आता अर्ज कधी करणार तुम्ही ह्या ठिकाणी आयोगाने सांगितले की 22 ऑगस्ट 2021 ते 23 वाजेपर्यंत सुरू आहे. म्हणजे 2-3 दिवसाची तुम्हाला आज तारीख आहे 19 ऑगस्ट तर 22 ऑगस्टपर्यंत तुम्हाला हे मोकळं किंवा अवेलेबल केलं जाणार आहे. नंतर उपरोक्त विविध कार्यपद्धतीनुसार गुणांच्या फेरपडताळणी करता अर्ज करताना कोणत्याही प्रकारच्या तांत्रिक अडचणी आल्यास तुमच्याकडून सेव्ह होत नसेल तर त्यावेळी तुम्ही टोल फ्री क्रमांकावर म्हणजे 1800 1234 275 नंतर 1826 नंतर 889 हे 2 टोल फ्री क्रमांक आहे किंवा support-online@mpsc.gov.in या ईमेलवर संपर्क साधायचा आहे. सोप्या शब्दामध्ये जे रिझल्ट लागले त्याच रिझल्ट संबंधी तुमचे जर काही तुमच्या अडचणी असेल किंवा तुम्हाला वाटलं माहीत पुन्हा एकदा रिटोटलिंग करायचे त्या ठिकाणी तुम्ही शुल्क भरायचं आणि त्या ठिकाणी अर्ज 2-3 दिवसाच्या मध्ये 22 तारखेच्या 22 शेवटची डेट आहे. रात्री 12 वाजेपर्यंत ही वेबसाईट चालणार आहे म्हणजे लिंक ओपन राहील तुम्हाला अर्ज करण्यासाठी. त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ओके तर मित्रांनो ही अपडेट होती आयोगामार्फत. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल की व्हिडिओ लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.